राहू आणि केतूचं हे भ्रमण सिंह लग्नासाठी कसं असणार आहे ते आपण आता बघूया. सिंह लग्नाची कुंडली. सिंह लग्नासाठी राहू हा लाभस्थानातून तर केतू हा पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. लाभस्थान म्हणजे सगळ्या प्रकारचे तुम्हाला लाभ किंवा बेनिफिट्स जे मिळणार आहेत ते लाभस्थानातून पाहिले जातात. पंचम स्थान हे तुमच्या संततीचं स्थान आहे. पंचम स्थान हे लॉटरी किंवा स्पेक्युलेटिव्ह मार्केट्समधनं होणारा तुमचा फायदा हे पंचम स्थानावरनं लक्षात येतं. आता राहू आणि केतूचं होणारं हे भ्रमण हे तुमच्या लग्नासाठी काय फळ घेऊन येतं ते बघूया. आर्थिक फायदा तर तुम्हाला नक्कीच या काळामध्ये होणार आहे. राहू हा लाभस्थानातून जाणार आहे त्याच्यामुळे लाभ तुम्हाला सर्व प्रकारचे मिळणार आहे. लाभस्थान हे तुमच्या ओळखी तुमचा मित्रपरिवारही दर्शवतं त्यामुळे होणारा फायदा हा तुमच्या ओळखीतून मित्रपरिवारातून तुम्हाला मिळणार आहे हे सुद्धा दर्शवतं. पंचम स्थान हे संततीशी निगडीत असलेलं स्थान पण अशा स्थानांमध्ये शनी आलेला आहे आणि केतूसुद्धा तिकडे आहे. शनी हा स्पेक्युलेटिव्ह मार्केटसाठी तर नक्कीच तुम्हाला फायदा करून देईल. म्हणजे जे लोक शेअर मार्केटमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या खूप फायदे होणार आहेत. तुम्ही जे काही स्पेक्युलेशन करताय ते खरे ठरू शकतात. पण त्याचबरोबरीने जे लोक संततीचाही विचार करतायत तर त्यांच्यासाठी मात्र हा काळ थोडा चॅलेंजिंग असणार आहे. वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं चांगलं राहील कारण केतू जेव्हा पंचमात येतो तेव्हा कन्सिव्हिंगसाठी काही डिफिकल्टीज घेऊन येतो. त्याच्यामुळे सिंह लग्नाच्या जातकांनी कन्सिव्हिंगसाठी जर प्लॅन करत असाल तर त्या बाबतीत काळजी घ्यायला पाहिजे किंवा हा काळ तितकासा कन्सिव्हिंगसाठी चांगला नाही आहे, त्रासदायक आहे. एकंदरीत सिंह लग्नासाठी आर्थिक उन्नती, ओळखीतून फायदा, स्पेक्युलेटिव्ह मार्केट्समधून होणारा फायदा हा दाखवतोय. पण जेव्हा आध्यात्मिक दृष्टीच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे कारण केतू हा अध्यात्माशी निगडीत आहे आणि तो पंचमात येतोय, राहू लाभात आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचे व्यक्ती जे तुम्हाला व्यवस्थित गाईड करू शकतात अशा व्यक्तीसुद्धा तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. पण संततीच्या दृष्टीने काही प्लॅन करत असाल तर वेळीच काळजी घेतलेली चांगली.